खरं म्हणजे हा जो कार्यक्रम ज्या लोकांनी आयोजित केलेला आहे ज्या लोकांनी या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतलेली आहे 4-5-8 म्हणजे मागच्या 10 ते 15 दिवसापासून ते आपल्याला सगळ्यांना कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या लोकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यासाठी एक ओळी आपल्याला सांगतो. सुखदुःखाची देवाणघेवाण ही निखळ मैत्रीचा सार असतो, तरीही अतृप्त आत्म्यांचाच गेट टुगेदरमध्ये मोठा हार असतो.